हॅलो एव्हरीवन. आज आपण काही कलरफुल पाईप क्लीनर वापरून सुंदर आणि खूपच सोपी रेनबो किचन बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वेळ न घालवता स्टेप बाय स्टेप पाहूया. रेनबो पाईप क्लीनर बनवण्यासाठी पर्पल पाईप क्लीनर, ऑरेंज पाईप क्लीनर, बेबी पिंक पाईप क्लीनर, इथे तुम्ही तुमच्या आवडीचे पाईप क्लीनर घेऊ शकता. व्हाईट पाईप क्लीनर, स्टिक, B7000 ग्लू, चेन इत्यादी. सर्वप्रथम स्टिक घेऊया. पाईप क्लीनर स्टिकवर राऊंड करून घेऊया. असंच पर्पल आणि ऑरेंज पाईप क्लीनर राऊंड करून घेऊया. पिंक पाईप क्लीनरला ग्लू लावून घेऊया. आणि त्यावर ऑरेंज पाईप क्लीनर चिकटवून घेऊया. ऑरेंज पाईप क्लीनरवर ग्लू लावून पर्पल पाईप क्लीनर चिकटवून घेऊया. व्हाईट पाईप क्लीनरवर एका बाजूने गोलाकार राऊंड अर्ध्यापर्यंत करून घेऊया. तसंच दुसऱ्या बाजूने पण राऊंड करून घेऊया. व्हाईट पाईप क्लीनरचे टोटल 4 राऊंड बनवून घ्यायचे आहेत. हे राऊंड चिकटवून घेऊया.
सेंटरवर कीचेन लावून घेऊया. तयार आहे सुंदर अशी रेनबो किचन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील क्राफ्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.